स्वागत आहे तुमचं यश आराध्य यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काउन्सिलिंग प्रोसेसला किंवा तुमच्या ऍडमिशन प्रोसेसला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत या रिलेटेड व्हिडिओ बनवलाय. सगळे डॉक्युमेंट जे की सगळ्या कॅटेगरी वाईज ओबीसी असतील, ओपन असतील किंवा जनरल म्हणूया, SC ST VJNT सगळ्या कॅटेगरीसाठी आपण व्हिडिओ बनवलाय. त्यात तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागतील हे सगळं आज मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. मग त्याआधी लक्षात घ्या, काल काउन्सिलिंग प्रोसेस पार्ट 1 ऑलरेडी व्हिडिओ बनवलाय. त्यामध्ये म्हणजे सीट डिस्ट्रीब्युशन कसं असतं ते एक्सप्लेन केलंय आणि ओव्हरऑल काउन्सिलिंग प्रोसेस कशी असते हे पण एक्सप्लेन केलं. तर ज्या मुलांनी तो व्हिडिओ बघितलाच नाहीये किंवा नवीन आलेत त्यांनी पहिले तो व्हिडिओ बघा आणि मग पार्ट 2 चेक करा. बरं, मग आता काउन्सिलिंग प्रोसेसचे डॉक्युमेंट सांगण्याआधी मी तुम्हाला ती प्रोसेस आधी एक्सप्लेन करतो की कसं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जातं. आता मी जे बोलतोय हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फिजिकल बोलतोय किंवा हे गेल्या वर्षीपर्यंतची प्रोसेस बोलतोय. कारण बऱ्याचदा असं झालंय की आता जेईचा तुम्ही विचार केला त्यांचे 6 राऊंड ऑलरेडी होऊन गेलेत आणि त्यांनी हे सगळे राऊंड ऑनलाईन मेथडनेच कंडक्ट केलेत. त्यांनी एकदाही काही फिजिकल एकाही मुलाला कुठेच बोलवलं नाहीये कोविडमुळेच. माझा सीईटी सेल काय डिसिजन घेत आहे अजूनपर्यंत काही शुअर नाहीये. मे बी ते सोशल डिस्टन्सिंग मेंटेन वगैरे करून तुम्हाला बोलवूही शकतात किंवा ही सगळी प्रोसेस ऑनलाईन सुद्धा होऊ शकते. बट सपोज आपण म्हणजे फिजिकलचंच प्रिपरेशन करूया, कारण फिजिकल मध्येच तुमचं वर्ड टू वर्ड डॉक्युमेंट चेक केला जाणार आहे. म्हणजे पहिले तुम्ही जेव्हा तुमचं पर्सेंटाईल येईल तुम्ही सीईटी सेलचं ते डीटीई सेलकडे रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन झाल्यावर तुमचे रँक्स येतील. रँक झाल्यावर म्हणजे रजिस्ट्रेशन करतानाच तुम्हाला डॉक्युमेंट्स तुम्ही पहिले ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये तिथे अपलोड करणार आहेत आणि ते सेम डॉक्युमेंट्स तुम्हाला एका सेंटरला घेऊन जायचे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सेंटर म्हणा किंवा त्याला ते बरेचसे नावं असतात. बट तिथे गेलात की तुम्हाला एक टीचर असेल, ते टीचर वर्ड टू वर्ड चेक करतील. मे बी डेट ऑफ बर्थ असेल, नेम असेल, फादर्स नेम, मदर्स नेम, A to Z तुमचे पूर्ण डॉक्युमेंट्स चेक केले जातील. इव्हन तुमचा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथचा स्कोर तुम्ही तिथे एंटर केलेला बरोबर आहे का हे सगळं चेक केलं जातं. तिथे काही चुकीचं असेल तर ते तुम्हाला चेंज करायला लावतात. मग आता लक्षात ठेवा, नॉर्मली तेव्हा ह्या प्रोसेसला 7 ते 8 दिवस दिले जातात. पण आता कोविडमुळे आणि ऑलरेडी ऍडमिशन प्रोसेसला उशीर झालेला आहे किंवा अकॅडमिक उशिरा चालू होत आहे. त्यामुळे असं होऊ शकतं की ही प्रोसेस थोडीशी पटकन होईल किंवा 3 ते 4 दिवसातच डॉक्युमेंट व्हेरीफाय तुम्हाला ते करायला सांगतील. सो ही तुमची जिम्मेदारी आहे की तुम्ही इथून जे मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगतोय त्यात तुम्ही प्रिपेअर्ड राहा. ठीक आहे, मग आपण डॉक्युमेंट सुरू करूया. पहिले मी सगळ्यांनाच लागणारे डॉक्युमेंट्स म्हणजे ओपन कॅटेगरी असू द्या, जनरल, ओपन, SCBC कोणतीही तुमची कॅटेगरी असू द्या, तुम्हाला हे डॉक्युमेंट्स लागणारच आहेत. पहिले आपण ते डॉक्युमेंट्स करूया. बऱ्याच जणांनी आधी हा व्हिडिओ बघितला असेल तरी पण तुम्ही चेकलिस्ट करून ठेवा किंवा चेक करा की हे डॉक्युमेंट तुमच्याकडे प्रिपेअर्ड आहे का. ठीक आहे, मग फर्स्ट असेल SSC मार्कशीट, सेकंड असेल HSC मार्कशीट. मग बघा, मार्कशीट म्हणजे काय, बऱ्याच जणांना ते प्रश्न आहे की मार्क मेमो काय आहे आणि बोर्डाकडून काय वेगळं सर्टिफिकेट मिळतं का. नाही, त्याची काहीच गरज नाही. तुम्हाला जो तुमचे मार्क्स जे तुमच्या कॉलेजनं दिलं असेल किंवा तुमच्या स्कूलनं दिलेलं त्यात फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्सचे मार्क्स लिहिले असतात तेच सर्टिफिकेट किंवा तो रिझल्ट तुम्हाला लागणार आहे. SSC HSC. आता तुमचा 28 27 मध्ये जे पर्सेंटाईलचा स्कोर येणार आहे सीईटी सेल कडून तो एक लागणार आहे. आणि जेईचा रिझल्ट तुम्हाला जर जेई थ्रू सुद्धा जर अप्लाय करायचा आहे तर जेईचा रिझल्ट, जेईचा काही वेगळा रिझल्ट नाही, जो ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये तुम्हाला NTA बोर्डनं प्रोव्हाइड केलेला आहे तोच रिझल्ट तुम्हाला इथे पण लागणार आहे. मग हे सगळं झालं एक्झाम रिलेटेड किंवा शैक्षणिक रिलेटेड किंवा तुमच्या अकॅडमिक इयर्स रिलेटेड. आता त्यानंतर काय म्हणजे दुसरा पार्ट म्हणला तर डोमेसाईल हे डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट TC, बरेच जण त्याला TC पण म्हणतात. तुमचं कॉलेज तुम्हाला प्रोव्हाइड करते ही TC. जेव्हा तुम्ही तुमचं सर्टिफिकेट आणलं असेल HSCचं तेव्हा तुम्हाला हे TC मिळाली असेल किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट मिळालं असेल. त्यावर जर काही चुका असतील किंवा स्पेलिंग मिस्टेक असेल तर ती आत्ताच चेक करून घ्या. किंवा बरेच जण असं करतात की HSCचं सर्टिफिकेट आणतात किंवा मार्कशीट आणतात पण TC आणायची राहून जाते. तर ती लवकरात लवकर तुम्ही आणून घ्या तुमच्यापाशी, ती खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते. ठीक आहे, आणि त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला. तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो की 8 लाख पेक्षा इन्कम कमी लागते सगळ्या स्कॉलरशिप. तुम्हाला जर स्कॉलरशिप हवी आहे तर 8 लाख पेक्षा इन्कम कमी लागते. सो तुम्ही ते आत्ताच उत्पन्नाचा दाखला बनवून घेताना ह्या गोष्टीची नक्की काळजी घ्या. ठीक आहे, मग आणि नॅशनॅलिटी हे डॉक्युमेंट्स तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत. पुन्हा एकदा रिपीट करतोय, डोमेसाईल असेल, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा TC, नॅशनॅलिटी, इन्कम सर्टिफिकेट, हे तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स लवकरात लवकर काढून घ्या.
स्कूल लिव्हिंग तुम्हाला कॉलेजमध्येच मिळणार आहे, बाकीचे तुम्हाला तहसीलमध्ये मिळतील. लास्ट एक अजून इम्पॉर्टंट म्हणलं तर आधार कार्ड. बऱ्याच जणांचं आधार कार्ड जुनं आहे, ज्याच्यावर डेट ऑफ बर्थ कम्प्लीट नाहीये. कम्प्लीट नाहीये म्हणजे काय की सपोज माझं डेट ऑफ बर्थ 2000 आहे, तर तिथं फक्त इयर मेन्शन केलेलं आहे, पूर्ण तारीख 31 जानेवारी 2000 हे मेन्शन केलेलं नाहीये. तर हे पण तुम्ही लक्षात ठेवा, हे सगळं तुमच्याकडे मेन्शन आहे का. स्पेलिंग मिस्टेक चेक करा आणि त्याच्याशी तुमचा नंबर अपडेटेड आहे का हे पण तुम्ही एकदा नीट चेक करा, कारण तुम्ही जेव्हा स्कॉलरशिप घेणार आहे तेव्हा हे तुम्हाला नक्की लागणार आहे. मग हे ज्या गोष्टी झाल्या ह्या सगळ्यांना कॉमन आहेत. SSC, HSC, CET स्कोर कार्ड, JEE स्कोर कार्ड, डोमेसाईल, स्कूल लिव्हिंग, आधार कार्ड, नॅशनॅलिटी, इन्कम सर्टिफिकेट हे तुम्हाला सगळ्यांनाच लागणार आहेत, कोणतीही कॅटेगरी असू द्या. अजून 2-3 काही पॉइंट्स तुम्हाला एक्सप्लेन करायचे, पण आपण आधी म्हणजे कॅटेगरी वाईज कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात ते डिस्कस करूया. ठीक आहे. त्यानंतर मग तुम्हाला मी सांगतो की बँक अकाउंटचं का महत्व आहे. ठीक आहे. मग पहिले SC ST या कॅटेगरीसाठी फक्त तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे 2 डॉक्युमेंट्स एक्स्ट्रा लागणार आहेत. तुम्हाला नॉन क्रिमिनल लागत नाही. VJNT मग त्यात A असेल, B असेल, C असेल, D असेल, त्यांना 3 सर्टिफिकेट एक्स्ट्रा लागतात, मगाशी मेन्शन केलेले प्लस हे 3. कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट व्हॅलिडिटी, नॉन क्रिमी लॉयर. ठीक आहे. OBC असतात तर OBC कॅटेगरीला सुद्धा कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी, नॉन क्रिमी लॉयर तिन्ही असतील. SBC ही एक वेगळी कॅटेगरी आहे, या मुलांना सुद्धा तिन्ही सर्टिफिकेट लागणार आहेत, कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमी लॉयर. SEBC जर तुमची कॅटेगरी असेल तर तुम्हाला फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमी लॉयरच लागणार आहे. आणि EWS असेल तर तुम्हाला फक्त EWS सर्टिफिकेट जे की तहसीलमधून मिळतंय, अवेलेबल आहे, तेच तुम्हाला लागणार आहे, बाकी कोणते तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार नाहीयेत. आता लक्षात घ्या, ही माझी लिस्ट आहे. सपोज मी काही विसरलो वगैरे असेल तर मला नक्की इन्फॉर्म करा, सो दॅट मी कमेंट सेक्शन मध्ये मला कळवा की दादा हे तुझं चुकलंय किंवा राहिलंय म्हणून. ठीक आहे. मग हे तुमचे कॅटेगरी वाईज झाले, हे नोट डाऊन करून घ्या. मी डिस्क्रिप्शन मध्ये वाटल्यास PDF शेअर करतोय. ही PDF CET सेलनेच प्रोव्हाइड केलेली आहे, त्याच्याने सुद्धा तुम्हाला भरपूर हेल्प होईल. त्यानंतर ते बँक अकाउंट खूप इम्पॉर्टंट आहे. लक्षात घ्या, माझ्याच वेळेस असं झालं होतं की मी बँक अकाउंट काढलं होतं, SBIचंच होतं, पण ते 18 इयर्सच्या आधी काढलेलं अकाउंट होतं. मग त्याचे बरेचसे ड्रॉबॅक्स आहेत की 10,000 चीच लिमिट असते इन्कम, म्हणजे त्याचं काहीतरी भरपूर ड्रॉबॅक्स आहेत त्याचे, किंवा ते ATM ला 3च ट्रान्झॅक्शन करता येतात. सो एक नॅशनलाइज बँकेचा अकाउंट काढा, SBIच म्हणा नॅशनलाइज, बट 18+ इयर असलेला अकाउंट काढा. ज्यांचं 18 नाहीये थोडं वेट करून जर होत असेल तुमचं पुढच्या वर्षी तर नंतर काढा, बट एक 18+ इयर असलेलं अकाउंट, त्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड लागेल. का लागतं हे बँक अकाउंट? लक्षात घ्या, तुम्हाला जेव्हा स्कॉलरशिप तुम्ही भरणार आहेत कॉलेजेसची, तेव्हा तुम्हाला हे बँक अकाउंट इम्पॉर्टंट रोल प्ले करतं, कारण तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंट मध्येच येतात. आधी असायचं की ते कॉलेजकडे पैसे यायचे, कॉलेजचे स्टुडंट्स तुम्हाला पैसे द्यायचे, पण म्हणजे कॉलेजचं ते डिपार्टमेंट तुम्हाला पैसे द्यायचं. बट आता नवीन डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या योजनेअंतर्गत तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये तुमची स्कॉलरशिप जमा होते. ठीक आहे. सो बँक अकाउंट तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. बँक अकाउंट असेल, फोटो असतील, अजून जे आता मुलं आहेत तुमच्याकडे एक 10वीचा फोटो असेल, एक 12वीचा फोटो असेल, पासपोर्ट साईज म्हणतोय मी, तर आताच एक चांगले 20 फोटो तरी तुम्ही काढून ठेवा, हे तुम्हाला लागणारच आहे. एकाच शर्टवर असणारे किंवा एकाच एजचे, कारण एका साईडला तुम्ही वेगळ्या 10वीचा दिलाय, एकीकडे 12वीचा दिलाय, असं होऊ देऊ नका, कारण तुम्हाला आता बऱ्याच जागेवर फोटो लागणार आहे. फर्स्ट टाइम तर रजिस्ट्रेशनच्या वेळेस लागतील, पुन्हा मध्ये एखाद्या वेळेस कुठे काउन्सिलिंग प्रोसेसला, पुन्हा कॉलेजला सबमिट करायला. त्याच्यामुळे फोटोचा एक 20-30 फोटो तुम्ही काढून ठेवा. आणि हे जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत याचे सेट्स आत्ताच बनवून ठेवा, 5 ते 6 सेट्स. तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये ऍडमिशनला गेल्यावर हे सांगणारच आहेत, तरी सुद्धा आत्ताच काढून ठेवा. 5 ते 6 सेट्स किंवा 5 ते 6 झेरॉक्स कॉपीज एका या सिरीजने लावून ठेवा. मी डिस्क्रिप्शन मध्ये CET सेलचं एक नोटिफिकेशन देतोय, त्यात सुद्धा तुम्हाला हे सगळं क्लिअर होईल. तर अजून एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, जो की तुम्ही म्हणजे आता तुम्हाला तो कलेक्ट करायचा नाहीये, जेव्हा तुमचे हे सगळं ऍडमिशन प्रोसेस होईल. सपोज तुम्ही फर्स्ट राऊंडला एखादं कॉलेज फ्रीज केलंय, तेव्हा तुम्हाला एक या सेंटर कडून एक डॉक्युमेंट मिळतो. तो खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तो एकदाच मिळतो आणि तो डॉक्युमेंट तुम्हाला 4 वर्ष लागणार आहे जेव्हा तुम्ही स्कॉलरशिप भरताय. म्हणजे ते फ्रीज केल्याचं किंवा MHT CET अलॉटमेंट लेटर त्याला म्हणतात.
हे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते आत्ताच प्रिपेअर करून ठेवायचे तुम्हाला. बट जेव्हा हे तुमचं सीईटीचं सगळं ऍडमिशन प्रोसेस होईल तेव्हा हे अलॉटमेंट लेटर तुम्हाला मिळणार आहे. आणि ते इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, कारण ते तुम्हाला कॉलेजमध्ये दाखवायचे पहिली गोष्ट की आम्हाला खरंच हे कॉलेज लागलंय म्हणून. सेकंड म्हणजे जेव्हा तुम्ही स्कॉलरशिपचे फॉर्म भरताय तेव्हा तिथे त्याचं ऑप्शन असतं, ते तुम्हाला तिथे लागतंच. सो ते जेव्हा मिळेल तुम्हाला डॉक्युमेंट तर ते आत्ताच सेव्ह करून ठेवा, किंवा म्हणजे म्हणण्याचा उद्देश ते नीट ठेवा. कारण बऱ्याच होतं की ते डॉक्युमेंट डिलीट होऊन जातं आणि तुम्हाला माहिती आहे जुन्या साईट्स पुन्हा बंद करून टाकतं सीईटी सेल, किंवा ते जे ओपन असतं ते फक्त पीडीएफ वगैरे तिथे अवेलेबल असतात, लॉग इन वगैरे काहीच होत नाही. सो आणि पुन्हा एक तुमचा जो लॉग इन आयडी पासवर्ड तुम्हाला थोड्या दिवसांनी रजिस्ट्रेशन केल्यावर मिळणार आहे, तो खूप सेफ ठेवा, कोणाला शेअर करू नका. आणि तो म्हणजे कसं असतं की ऑटो फ्रीज नावाचा एक ऑप्शन आहे. ऑटो फ्रीज म्हणजे काय की तुम्ही एक कॉलेजची लिस्ट बनवली, सपोज तुम्ही जो फर्स्ट नंबरला कॉलेज टाकले, सपोज तुम्ही डी वाय पाटील टाकले, JSPM टाकले, जे काय असेल ते कॉलेज जर लागलं तुम्हाला किंवा ते कॉलेज अलॉट झालं तर तुम्हाला न विचारता किंवा तुम्ही फ्रीज करायची गरजच नाहीये, ऑटो फ्रीज, कॉम्प्युटर त्याला ऑटो फ्रीज करून टाकतं. आणि त्याचा इफेक्ट काय करतात, बरेचसे कॉलेजेस आहेत ते तुम्हाला सांगतात की लॉग इन आयडी द्या, पासवर्ड द्या, मी तुम्हाला तुमचा कॉलेजचा फॉर्म भरून देतो, तुम्हाला आमच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवून देतो. मे बी ते कॉलेज थोडं लो लेवल असेल, ते तुम्हाला सारखे कॉल करून डिस्टर्ब करत असेल, पण तरी पण ते काय करतात, ठीक आहे आणि आपण भरोशाने देतो, ते त्यांचंच कॉलेज फर्स्ट नंबरला टाकतात, ते अलॉट होतं आणि तुम्हाला काहीच ऑप्शन राहत नाही. सो हे एक लक्षात ठेवा की तुमचा लॉग इन आयडी पासवर्ड, बऱ्याचदा आता मुलांनी सीईटी सेलचा पासवर्ड किंवा रिझल्ट बघताना अजून सुद्धा बऱ्याच जणांकडे पासवर्ड नाहीयेत किंवा लॉग इन आयडी विसरलाय. तर आता जेव्हा तुम्ही रजिस्टर करताय तेव्हा जरा लक्षात राहण्यासारखा युनिक आणि तो आत्ताच कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा. ठीक आहे, मग ही काउन्सिलिंग प्रोसेस पार्ट 2 आज इथे थांबूया. आपण पार्ट 3 मध्ये आपण नेक्स्ट प्रोसेस बद्दल मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. ज्यांनी पार्ट 1 बघितला नाही पार्ट 1 बघून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, मग बॅच 2021 तुमची आता नेक्स्ट जी टॉपिक असेल तो आहे सॉलिड स्टेट केमिस्ट्रीचा. मग आता तुमची ऑसिलेशन झालेलं आहे, त्याचे बऱ्याच जणांनी काल थेअरीचे पेपर मला ईमेलला सेंड केले, ते मी चेक करेन आणि आता म्हणजे मार्क्स वगैरे त्याला देणार नाही, मी तुम्हाला रिप्लाय त्याला नक्की करेन. ठीक आहे, मग त्याच्यात एक क्वेश्चन होता तो तुम्हाला म्हणजे आउट ऑफ सिलेबस म्हणतात बरेच जण, किंवा काय की रेड्यूस केलेला सिलेबस आहे. ठीक आहे, मग तो सोडून बाकीचे जे क्वेश्चन आहेत ज्यांना आले नव्हते त्यांनी आता सुद्धा सांगतोय की नसतील आले तर बघून लिहिले तरी चालतील, काहीच प्रॉब्लेम नाहीये. मी आज करेन व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला सॉलिड स्टेटच्या नोट्स आणि MCQ प्रोव्हाइड करेन. जे व्हॉट्सअप ग्रुपला कनेक्टेड नाहीयेत त्यांनी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपला कनेक्ट व्हा, किंवा इतर तुम्ही टेलिग्राम ग्रुपला सुद्धा कनेक्ट होऊ शकता. तुमच्यासाठी वेगळा ग्रुप क्रिएट केलाय, तिथे ऑलरेडी 100 मेंबर्स आहेत आय थिंक. ठीक आहे, मग तुम्हाला सॉलिड स्टेट आज करायचं आहे, 2 दिवसात करायचं आहे. आज आणि उद्यामध्ये आपल्याला सॉलिड स्टेट कम्प्लीट करायचं आहे. सपोज तुम्हाला जमत असेल, ज्यांना जमतं त्यांनी आजच करून ठेवा. जर तुमचं आजचं टार्गेट असेल सॉलिड स्टेट मध्ये टाइप्स ऑफ सॉलिड, क्रिस्टलाइन, अमॉर्फस, क्लासिफिकेशन ऑफ सॉलिड, ते तुम्हाला बघा टेक्स्टबुक ज्यांच्याकडे आहे, टेक्स्टबुक पेज नंबर 11 पर्यंत, म्हणजे नंबर ऑफ वॉइड्स पर एटम इन HCP अँड CCP इथपर्यंत करायचं, पेज नंबर 11. पॅकिंग इफिशियन्सी पासून आपण उद्या करणार आहोत. त्या रिलेटेड सर्व व्हिडिओज, रेकमेंडेशन व्हिडिओज म्हणूया डिस्क्रिप्शन मध्ये प्रोव्हाइड करतोय मी तुम्हाला. आज तारीख आहे 25, 26, 27 तारखेला तुमची या टॉपिकवर टेस्ट होईल, MCQ टेस्ट होईल, जशी आतापर्यंत होत आली. त्याच्यासाठी तुम्ही प्रिपरेशन करा. तुम्हाला नोट्स म्हणजे हँड रिटन नोट्स आहेत माझ्याकडे, ते MCQ असतील, ते सगळं तुम्हाला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपवर प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. हे सगळं प्रिपरेशन करून ठेवा, टेस्टसाठी प्रिपेअर्ड राहा. भेटूया पुन्हा 8:15 AM.